खुशखबर कर्नल अकॅडमी फॉर ॲडव्हेंचर आणि एरो स्पोर्ट्स सैनिक स्कूल आंबोलीच्या संयुक्त विद्यमान आयोजित साप्ताहिक साहसी आणि नेतृत्व विकास शिबिरात सहभागी व्हा। 26 एप्रिल 2025 ते 1 मे 2025, 3 मे 2025 ते 9 मे 2025 या कालावधीत 10 वर्षावरील मुलामुलींकरिता साहसी शिबिरांचे आयोजन। शिबिर निवासी असून यामध्ये प्रामुख्याने रॉक क्लाइम्बिंग, व्हॅली क्रॉसिंग, जंगल सफारी, ट्रेकिंग, ऑब्स्टॅकल ट्रेनिंग, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट तसेच सर्व प्रकारचे खेळ यांचा समावेश आहे। अधिक माहितीसाठी संपर्क 9420 195518 7822 9420 81 7588 36 35 99 आणि 9022 75 85 22। श्री मायाप्पा शिंदे 9422 94 64 74। श्री ऋषिकेश गावडे